वाघाच्या नादाला लागू नका। मांजरं आणि उंदरं किती जर खाऊन 50 खोके मोठी झाली तर ती वाघाची शिकार करू शकत नाही। ती वाघाच्या पंजाखाली तुम्ही तुमची हाडं चुरगळा झाल्याशिवाय राहणार नाही। ती शिवसेना युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचा शिवसंवाद यात्रा महाराष्ट्रभर दौरा चालू आहे। त्या दौऱ्यानिमित्त एवढा चांगला दौरा चालू आहे की जनमानसामध्ये सामान्य माणसामध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात क्रेज निर्माण झाली आणि त्यामुळं ह्या धोकेबाज खोकेबाज सरकारच्या शिंदे गट आणि भाजपच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं त्यांनी प्लॅनिंग कडून षडयंत्र रचलं आणि त्यामध्ये आदित्य साहेबांच्या गाडीवरती दगडफेक करण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे। त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे। परंतु त्यांना आम्ही शिवसेनेच्या युवासेनेच्या वतीनं ठणकावून सांगतो की तुम्ही आज प्लॅनिंग करून हल्ला केलेला आहे, पण या पुढच्या हल्ल्याला तुम्ही सक्षम राहा, तुम्ही ताकदवान राहा, तुम्ही तयारी ठेवा। शिवसैनिकाच्या हल्ल्यातनं तुम्ही वाचताय का मरताय पहिले हे बघा। आता तुम्ही वाघाच्या नादाला लागू नका। मांजरं आणि उंदरं किती जर खाऊन 50 खोके मोठी झाली तर ती वाघाची शिकार करू शकत नाही। ती वाघाच्या पंजाखाली तुम्ही तुमची हाडं चुरगळा झाल्याशिवाय राहणार नाही। ती एवढंच मी तुम्हाला इशारा देतो। आणि आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांना झेड सुरक्षा जर नाही पुरवण्यात आली तर एकाही मंत्र्याला महाराष्ट्रभर फिरू देणार नाही। मग शिवसैनिकांचं हल्लं झालं तर शिवसेना त्याला जबाबदार राहणार नाही। ही मंत्र्यांनी त्याची दखल घ्यावी। या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर विधानसभेचे पक्षनेते अंबादास दानवे म्हणतात की हल्ला झालाच नाही। कोण म्हणतंय? तुम्ही बघा की बाईट बघा जरा। आता टीव्हीवर बाईट चालव ना, तुम्ही बघितले नाही व्यवस्थित। हल्ला झालेला आहे, शिंदे गटाने आणि भाजपनं हल्ला केलेला आहे। हल्ला कसा झाला ना? हल्ला नाही झाला तर मग आम्ही इथं आलो कशाला? हल्ला ही शिंदे गटा आणि भाजपनं पडद्याच्या आडनं केलेला आहे, पण शिवसैनिक छाती ठोकपणे समोरून हल्ला करतील एवढं ध्यानात ठेवा।